हेलो फ्रेंड्स, एजुकेशन एंड स्पोर्ट्स या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। शिक्षक पदभरतीकरिता जाहिरात प्रसिद्धी झालेली असून PGT, TGT, PRT, कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर, कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर 6 ऑनवर्ड्स म्हणजे 6वी, त्याच्या पुढे व्होकेशनल इन्स्ट्रक्टर फॉर क्राफ्ट, डान्स, आर्ट, स्पोर्ट्स एक्सेट्रा आणि काउन्सलर या 7 प्रकारच्या पदांकरिता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे। या जाहिरातीची सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत। त्या अगोदर एज्युकेशन एंड स्पोर्ट्स या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्याप ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। या सर्व पदांकरिता 20,000 जास्त मानधन असलेलं आपल्याला दिसून येत आहे। PGT साठी 27,500, TGT साठी 26,250, PRT साठी 21,250, कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर टीचिंग इन क्लासेस 3 to 5 21,250, कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर टीचिंग क्लास 6 ऑनवर्ड्स 26,250, व्होकेशनल इन्स्ट्रक्टर फॉर क्राफ्ट, डान्स, आर्ट, स्पोर्ट्स एक्सेट्रा 21,250 आणि काउन्सलर या पदासाठी 25,000 इतकं मानधन असणार आहे। आता ही सर्व जी पदभरती प्रक्रिया आहे, ही पदभरती प्रक्रिया केंद्रीय विद्यालय ONGC पनवेल नवी मुंबई या ठिकाणी राबवली जात आहे। प्रत्यक्ष थेट मुलाखतीद्वारे ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे। अ पॅनल ऑफ फॉलोइंग कॅटेगरीज ऑफ टीचर इज टू बी प्रिपेअर्ड फॉर प्युअरली कॉन्ट्रॅक्च्युअल पार्ट टाईम, म्हणजे ही जी सर्व पदं आहेत ती कॉन्ट्रॅक्च्युअल आणि पार्ट टाईम अपॉइंटमेंट असणार आहे 2022-23 साठी। रिक्रुटमेंट रूल्स फॉर द पोस्ट ऑफ पोस्ट ग्रॅज्युएट टीचर, आता पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी रिक्रुटमेंट रूल्स काय असतील पहा। पोस्ट ग्रॅज्युएट टीचरसाठी दिलेलं एज्युकेशनल आणि अदर क्वालिफाईड रिक्वायर्ड फॉर द डायरेक्ट रिक्रुटमेंट्स। आता इसेन्शियल काय आहे, 2 इंटिग्रेटेड पोस्ट ग्रॅज्युएट MSc कोर्स ऑफ रिजनल कॉलेज ऑफ एज्युकेशन ऑफ NCERT इन द कन्सर्न सब्जेक्ट, किंवा मास्टर डिग्री फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी विथ ॲटलिस्ट 50% मार्क्स इन ॲग्रिगेट इन द फॉलोइंग सब्जेक्ट, खालील विषयामध्ये किमान 50% गुण मास्टर डिग्रीमध्ये असणं गरजेचं आहे। पदव्युत्तर पदवीमध्ये यामध्ये सर्वात पहिला विषय जो आहे तो इंग्लिश, त्यानंतर हिंदी, संस्कृत, त्यानंतर मॅथमॅटिक्स, ॲप्लाइड मॅथमॅटिक्स, त्यानंतर फिजिक्स, इलेक्ट्रॉनिक्स, ॲप्लाइड फिजिक्स, न्यूक्लिअर फिजिक्स, त्यानंतर केमिस्ट्रीसाठी केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री, बायोलॉजीसाठी पहा बॉटनी, झूलॉजी, लाईफ सायन्सेस, बायोसायन्सेस, जेनेटिक्स, मायक्रोबायोलॉजी, बायोटेक्नॉलॉजी, मॉलिक्युलर बायो, प्लांट फिजिओलॉजी, प्रोव्हाइडेड दे हॅव स्टडीड बॉटनी अँड झूलॉजी ॲट ग्रॅज्युएशन लेवल। यानंतर PGT साठी हिस्ट्री, PGT जॉग्रॉफी, PGT कॉमर्स, मास्टर डिग्री इन कॉमर्स हाउएवर होल्डर ऑफ डिग्रीज ऑफ MCOM इन ॲप्लाइड बिझनेस इकॉनॉमिक्स शाल नॉट बी एलिजिबल, म्हणजेच या ठिकाणी ॲप्लाइड बिझनेस इकॉनॉमिक्स या सब्जेक्टमधून MCOM झालेलं असेल तर या ठिकाणी ते पात्र असणार नाहीत। PGT इकॉनॉमिक्स असणं गरजेचं आहे किंवा ॲप्लाइड इकॉनॉमिक्स बिझनेस इकॉनॉमिक्स BEd, आणि यानंतर ही झाली शैक्षणिक पात्रता। व्यावसायिक पात्रता पहा, BEd ऑर इक्वेलेंट डिग्री फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, प्रोफिशियन्सी इन टीचिंग इन हिंदी अँड इंग्लिश मीडिया, डिझायरेबल नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्सचं नॉलेज असणं गरजेचं आहे। पुढील जी पद आहे ती पोस्ट ग्रॅज्युएट टीचर कॉम्प्युटर सायन्ससाठी आहे पहा। एज्युकेशनल अँड अदर क्वालिफिकेशन रिक्वायर्ड फॉर द डायरेक्ट रिक्रुटमेंट्स या ठिकाणी दिलेलं आहे पाहू शकता, ॲटलिस्ट 50% मार्क्स इन ॲग्रिगेट इन एनी फॉलोइंग BE, BTech, कॉम्प्युटर सायन्स, IT फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी ऑर इक्वेलेंट डिग्री ऑर डिप्लोमा फ्रॉम अन इन्स्टिट्यूशन युनिव्हर्सिटी रिकॉग्नाइज्ड बाय द गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, ऑर किंवा काय आवश्यक आहे पहा, BE ऑर BTech एनी स्ट्रीम, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन कॉम्प्युटर्स फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, किंवा MSc कॉम्प्युटर सायन्स, MCA ऑर इक्वेलेंट फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, BSc कॉम्प्युटर सायन्स, BCA ऑर इक्वेलेंट अँड पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन सब्जेक्ट फ्रॉम अ रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन कॉम्प्युटर अँड पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन एनी सब्जेक्ट फ्रॉम रिकॉग्नाइज्ड युनिव्हर्सिटी, बी लेवल फ्रॉम DOEACC अँड पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन एनी सब्जेक्ट, सी लेवल फ्रॉम DOEACC मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी अँड ग्रॅज्युएशन। त्यानंतर ट्रेनड ग्रॅज्युएट टीचर अर्थात TGT साठी काय पात्रता आवश्यक आहे पहा।
4-year integrated degree course from of regional college of education of NCERT in the concerned subject with at least 50% marks in aggregate. 50% गुणांसह उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. किंवा बॅचलर डिग्री with at least 50% marks in the concerned subject, combination of subject and in aggregate, the elective subject and languages in the combination of subject as under. संस्कृतसाठी संस्कृत ॲज अ सब्जेक्ट इन ऑल 3 years, म्हणजे तुमच्या डिग्रीला तिन्ही वर्षासाठी संस्कृत हा विषय असणं गरजेचं आहे. हिंदी ऑल 3 years हिंदी ॲज अ सब्जेक्ट. TGT इंग्लिश इंग्लिश इज ॲज अ सब्जेक्ट इन ऑल 3 years. फॉर TGT सोशल स्टडीज एनी टू ऑफ द फॉलोइंग, दोन विषय असणं गरजेचं आहे. हिस्ट्री जिओग्राफी इकॉनॉमिक्स अँड पॉलिटिकल सायन्स ऑफ विच वन मस्ट बी आयदर हिस्ट्री ऑर जिओग्राफी. फॉर TGT मॅथ्स बॅचलर डिग्री इन मॅथ्स विथ एनी टू ऑफ द फॉलोइंग सब्जेक्ट, फिजिक्स केमिस्ट्री इलेक्ट्रॉनिक्स कॉम्प्युटर सायन्स स्टॅटिस्टिक्स. फॉर TGT सायन्स बॉटनी झुलॉजी अँड केमिस्ट्री. याचबरोबर दुसरी पात्रता काय आवश्यक आहे, पहा, CTET उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, जी CBSE त्याचबरोबर CBSE इन अकॉर्डन्स विथ द गाईडलाईन्स फ्रेमड बाय द NCTE फॉर द पर्पज. प्रोफिशियन्सी इन द टीचिंग हिंदी अँड इंग्लिश मिडियम, म्हणजे हिंदी आणि इंग्रजी माध्यमातून शिकवण्यावरती प्रभुत्व असणं गरजेचं आहे किंवा शिकवता येणं आवश्यक आहे. नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन असणंसुद्धा गरजेचं आहे. यानंतर पुढील जे पद आहे ते प्रायमरी टीचर. प्रायमरी टीचर पदासाठी पहा, सीनियर सेकंडरी स्कूल सर्टिफिकेट विथ 50% मार्क और इंटरमिडिएट विथ 50% मार्क्स और इट्स इक्विवेलेंट, पास इन द सेंट्रल टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, अर्थात CTET उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि हिंदी आणि इंग्रजी भाषेतून शिकवता येणंसुद्धा गरजेचं आहे. डिझायरेबल काय पहा, नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. यानंतर पुढील पद आहे कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर. या कॉम्प्युटर इन्स्ट्रक्टर पदासाठी सुद्धा BE BTech कॉम्प्युटर सायन्स BCA MCA MSC कॉम्प्युटर सायन्स MSC इलेक्ट्रॉनिक्स विथ कॉम्प्युटर सायन्स कॉम्पोनंट MSC IT BSC कॉम्प्युटर सायन्स असणं गरजेचं आहे. किंवा बॅचलर मास्टर डिग्री इन एनी सायन्स सब्जेक्ट मॅथमॅटिक्स फ्रॉम रेकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी विथ पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन्स फ्रॉम अ रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूट. किंवा पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन एनी सब्जेक्ट विथ पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा इन कॉम्प्युटर ॲप्लिकेशन फ्रॉम गव्हर्नमेंट रिकग्नाइज्ड ओ लेवल फ्रॉम DOE ACC और पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री इन एनी सब्जेक्ट विथ मिनिमम ए लेवल फ्रॉम DOE ACC. प्रोफिशियन्सी इन टीचिंग हिंदी अँड इंग्लिश मिडियम असणंसुद्धा गरजेचं आहे. यानंतर पहा पुढील आहे स्पोर्ट्स कोचेस. यासाठी ॲथलेटिक्स तायकोंदो हॉलीबॉल बास्केटबॉल यासाठी या ठिकाणी कोचेस आवश्यक आहे. यासाठी डिप्लोमा फ्रॉम NIS BPED असणं गरजेचं आहे, MPED फ्रॉम रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी अँड ऑथेंटिक सर्टिफिकेट इन स्पेशलायझेशन फील्ड, नॅशनल ऑर स्टेट लेवल पार्टिसिपेशन सर्टिफिकेट इन स्पेशलाइज्ड फील्ड असणं गरजेचं आहे. यानंतर योगा टीचर, ग्रॅज्युएशन अँड मिनिमम 1 year डिप्लोमा इन योगा फ्रॉम रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी असणं गरजेचं आहे. म्युझिक डान्स कोच यासाठीसुद्धा पद रिक्त आहेत. यामध्ये बॅचलर डिग्री इन म्युझिक डान्स इक्विवेलेंट फ्रॉम अ रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी. काउन्सलर पदासाठी पहा, BA BSc सायकॉलॉजी फ्रॉम रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटी अँड डिप्लोमा इन गायडन्स अँड काउन्सलिंग. त्याच पद्धतीनं डॉक्टर पदसुद्धा रिक्त आहे, मिनिमम MBBS अँड रजिस्टर्ड विथ MCI ₹1000 पर डे फॉर 2 hours. नर्स 3 years डिप्लोमा डिग्री इन नर्सिंग या ठिकाणी असणं गरजेचं आहे. यानंतर जर्मन टीचर, डिप्लोमा इन जर्मन लँग्वेज, मिनिमम क्वालिफिकेशन B2. डाटा एंट्री ऑपरेटर, डाटा एंट्री ऑपरेटरसाठी पहा या ठिकाणी काय पात्रता आवश्यक आहे, क्लास 12 पास और इक्विवेलेंट फ्रॉम रिकग्नाइज्ड बोर्ड युनिव्हर्सिटी. टायपिंग स्पीड 35 words per minute इन इंग्लिश, 30 words per minute इन हिंदी ऑन कॉम्प्युटर. वर्किंग नॉलेज ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशन इन इंग्लिश अँड हिंदी. टॅली ERP 9 क्वालिफाईड प्रेफरेवर MS ऑफिस एक्सेट्रा. अशा पद्धतीने ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. द इलिजिबल कॅन्डिडेट्स मे डाउनलोड द प्रिस्क्राइब्ड ॲप्लिकेशन फॉर्म द विद्यालय वेबसाईट अँड सबमिट द सेम अटेस्टेड फोटोकॉपीज अँड रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स ऑन द डे ऑफ इंटरव्ह्यू. मुलाखतीच्या वेळी
वेबसाईटवरती दिलेला फॉर्म भरून त्याच पद्धतीने त्यांना आवश्यक असणारे डॉक्युमेंट जोडून तुम्हाला मुलाखतीच्या वेळेस या ठिकाणी सादर करावे लागणार आहेत. फॉर टी जी टी सी टी टी लेवल सेकंड और फॉर पी आर टी सी टी टी लेवल वन कैंडिडेट विल बी प्रेपर्ड. म्हणजे पी आर टीसाठी सी टी ई टी वन पास असणं गरजेचं आहे, तर टी जी टीसाठी सी टी ई टी लेवल टू पास असणं गरजेचं आहे. टीचर मस्ट हॅव कॉन्फिडन्स इन टीचिंग इंग्लिश अँड हिंदी मीडियम. नो टी ए डी ए एक्सेट्रा विल बी पेड कॅन्डिडेट फॉर द इंटरव्ह्यू. टी ए डी ए इंटरव्ह्यूसाठी मिळणार नाही. ऑल टर्म्स अँड कंडिशन एलिजिबिलिटी क्रायटेरिया आर सब्जेक्टेड टू के व्ही एस रूल. व्हिजिट या ठिकाणी वेबसाईट दिलेले के व्ही एस aangathan.nic.in/administration/recruitment-rule या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. या वेबसाईटवरती व्हिजिट करून पूर्ण माहिती घ्यायला विसरू नका. त्याच पद्धतीने इच्छुक आणि पात्र दान करत असाल तर या ठिकाणी अप्लाय करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर करा. काही शंका असल्यास जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.